विसाप्रा न्यूकार कर्मचारी वेतन येवजणेअंतर्गत भारत पेन्शनर समाजान पुराय भारतात जागृताय मोहिमेक सुरवात केल्या। गोंयांतूय ह्या बाबतीत जागृताय उपक्रमाक सुरवात जाल्या। आरडीएक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। राष्ट्रीय समन्वय समिती संलग्न भारत पेन्शनर समाज या संघटनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीवर मी एक कार्यकारिणी सदस्य आहे। देशातल्या 22 राज्यातले 154 प्रतिनिधीची ती कार्यकारिणी आहे आणि त्यातला महाराष्ट्राचा एक रत्नागिरी जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून मी त्या कार्यकारिणीवर आहे। तर गेले 2007 पासून आमची संघटना देशपातळीवर या पेन्शनधारकांचं आंदोलन करत आहे। ही पेन्शन योजना 1995ला चालू झाली आणि त्यानंतर 2007 साली वगैरे जे रिटायर झाले त्या लोकांना 537, 500 ते 1800, 2000 पर्यंत पेन्शन मिळते। एकदा पेन्शन सुरू झाली की रिटायर होईल मरेपर्यंत तीच पेन्शन 2000 रुपये। तर त्यासाठी आमच्या संघटनेचं देशपातळीवरचं जे नेतृत्व आहे हे पेन्शन वाढीसाठी शासनाकडे पाठपुरावा करत आहे। गोव्यात अजून तशी जागृती झालेली नाही पेन्शनर्समध्ये। आता याच्यापूर्वी आम्ही येऊन गेलो, आमचे केंद्रीय पदाधिकारी 6 डिसेंबरला आले होते। केंद्रीय कार्यकारिणीचे कार्याध्यक्ष आणि उपाध्यक्ष ते इथे येऊन गेले। 2 बैठका झाल्या त्यांच्या, त्याही यशस्वी झाले, ते हर्षभरित झाले की लोक आता जागृत गोव्यातले व्हायला लागले आणि हे होणं आवश्यक। कारण याच्यात आम्हीच कमी पडलो असं आम्ही म्हणतो, लोकांना दोष देत नाही, कारण आम्ही यांच्यापर्यंत पोहोचायला उशीर झाला। आमचे केंद्रीय नेतृत्व आम्हाला सांगत होतं तुम्ही आम्हाला गोव्यातल्या लोकांशी संपर्क करून द्या, आम्ही कधी यायला तयार आहोत। पण आम्हाला आमच्या काही व्यापामुळे माझ्यावर 2 जिल्ह्याची जबाबदारी होती, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा। आमचे अध्यक्ष एक नागविका साहेब म्हणून आहेत, ते आज आले नाहीत, ते त्यांच्यावर माझ्यावर ही जबाबदारी टाकली होती पण आम्हाला येता आलं नाही। आता पुढे गोव्यात आम्ही आत्ताच आश्वासन दिलं सगळं की आम्ही कोणत्याही क्षणी यायला तयार आहोत। दर 8 दिवसांनी बोलवलं तरी इथे येऊन आम्ही जागृती करा। कारण आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात आता 3000 सभासद नोंदणी झालेली आहे। गोव्यात किती? गोव्यात अजून जाईल, गोव्यात 70 लोक आत्ताच सुरू झाली। 2 महिन्यापूर्वीच आम्ही इथं आलो, त्यानंतर आमचं दिल्लीचं आंदोलन गोव्यात हे प्रगतिशील आहे। त्यासाठी तालुका स्तरावर आम्ही ह्या कार्यकारिणी स्थापन करतोय आणि मग ह्या तालुक्याचे पदाधिकारी म्हणून एक गोव्याची केंद्रशासित कार्यकारिणी तयार होईल, सेंट्रल कार्यकारिणी गोवा। सध्या त्याचे अध्यक्ष म्हणून हे रमेश शेट्टे म्हणून यांची नेमणूक केलेली आहे केंद्रीय कार्यकारिणीने। आता दिल्लीच्या आंदोलनात पण तुमच्या गोव्याचं नेतृत्व त्याने केलेलं आहे। त्यांच्या घरची विपरीत परिस्थिती असतानाही ते त्या ठिकाणी आलेत। आम्ही येऊ नको म्हणत होतो पुढच्या वर्षी या, पण ते आले। फार टिपिकल प्रॉब्लेम होता का या गोव्यातल्या लोकांसाठी, आणि आम्हालाही तळमळ आहे कारण मी सिंधुदुर्गवासी आहे, तुमच्या गोव्याचा शेजारी, माझा नेटिव्ह प्लेस इथे आहे। त्यामुळे मला गोव्याविषयी जास्त आत्मीयता आणि मला खात्री आहे की गोव्यातले लोक निश्चितपणे ह्याच्यात